हॅलो स्टुडंट, गुड मॉर्निंग. आज आपण मॅथमॅटिक्स 1चा जो चॅप्टर आहे अर्थमॅटिक प्रोग्रेशन तो बघणार आहोत. अर्थमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय की ह्या ज्या सिरीज आहे त्या सिरीजमध्ये प्रत्येक सिरीजच्या टर्म्समध्ये जो डिफरन्स आहे याच्या हे सिरीज बघा, ही सिरीज बघा, ह्या सर्व काय सिरीज आहे, हे काय सर्व प्रोग्रेशन्स आहे. पण हे अर्थमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय किंवा आपण कसं ओळखायचं अर्थमॅटिक प्रोग्रेशन, तर काय करायचं याच्या प्रत्येक डिफरन्स त्याच्या टर्म्समधला डिफरन्स या दोन टर्म्समध्ये कितीचा डिफरन्स आहे 2चा, याच्यामध्ये 2चा, याच्यामध्ये 2चा, म्हणजे प्रत्येक टर्ममधला जो डिफरन्स आहे तो किती आहे आपल्याकडे 2. नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे काय की याच्यामध्ये सुद्धा कितीचा डिफरन्स आहे 2चा, याच्यामध्ये 2चा, याच्यामध्ये 2चा. त्या दोन्ही क्वेश्चनमध्ये डिफरन्स कसा आहे कॉमन आहे, डिफरन्स कसा आहे कॉमन आहे. मग अर्थमॅटिक प्रोग्रेशन मीन्स द कॉमन डिफरन्स बिटवीन टू टर्म्स, that is the arithmetic progression. Arithmetic progression. Okay. Next example बघूया आपण 2, 5, 8, 11. 2, 5, 8 and 11. हे जी सिरीज आहे या सिरीजमध्ये डिफरन्स जो आहे तो चेक करायचा. हे फर्स्ट टर्म आहे, सेकंड टर्म आहे, थर्ड टर्म आहे, फोर्थ टर्म आहे. या दोन टर्ममधला डिफरन्स काय, दोन टर्ममधला 3. नेक्स्ट या दोन टर्ममध्ये 3, या दोन टर्ममध्ये 3, म्हणजे प्रत्येक टर्म्समधला जो डिफरन्स आहे तो किती आहे 3 आहे, म्हणजे कसं आहे कॉमन डिफरन्स आहे. सो दॅट इज द अर्थमॅटिक प्रोग्रेशन. ओके. नेक्स्ट 4, 6, 10, 16, 24 हे जी सिरीज आहे या सिरीजमध्ये याचा जो डिफरन्स आहे प्रत्येक टर्म्समधला जो डिफरन्स आहे तो आपण पहिले चेक करू. चेक केल्यानंतर जर कॉमन डिफरन्स जर असेल सो दॅट इज द अर्थमॅटिक प्रोग्रेशन. ओके. 4, 6 मधला डिफरन्स किती 2. नेक्स्ट टर्म्स 4, नेक्स्ट 6, नेक्स्ट 8. ओके. मग हा जो डिफरन्स आहे हा डिफरन्स कॉमन आहे का, नाही. म्हणजे हा डिफरन्स जर कॉमन जर नसेल तर इज नॉट अ अर्थमॅटिक प्रोग्रेशन. ओके. याच्यानंतरचा नंबर तुम्ही सांगू शकता, याच्यानंतरचा नंबर काय राहील मग 2, 4, 6, 8. याच्यामध्ये काय करू आपण 10 ॲड करू. 10 ॲड केल्यानंतर काय होईल 34 होईल. म्हणजे आपण नेक्स्ट स्टेप सांगू शकतो युजिंग द लॉजिक. पण हे कोणत्या टाईपचं प्रोग्रेशन आहे ते आपण कशावर डिपेंड असते की त्याच्या टर्म्समधल्या डिफरन्सवर. ओके. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये 5, 10, 20, 40, 80 याच्यामध्ये तुम्ही असा डिफरन्स फाइंड आउट करू शकता की या दोन टर्म्समध्ये काय डिफरन्स आहे, या दोन टर्म्समध्ये, या दोन टर्म्समध्ये आणि या दोन टर्म्समध्ये. या दोन टर्म्समध्ये 5चा डिफरन्स, या दोन टर्म्समध्ये 10चा, याच्यामध्ये 20 आणि या दोन टर्म्समध्ये 40. मग प्रत्येक टर्म्समधला जो काही डिफरन्स आहे तो कॉमन आहे का, नाही. मग कॉमन डिफरन्स नाही, सो इज नॉट अ अर्थमॅटिक प्रोग्रेशन. अशा याने आपल्याला दिलेल्या सिक्वेन्समध्ये द गिवन सिक्वेन्स इज अर्थमॅटिक प्रोग्रेशन ऑर नॉट असा क्वेश्चन असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं असते की प्रत्येक टर्म्समधला डिफरन्स चेक करायचा असेल. जर डिफरन्स जर कॉमन असेल तर यस द सिक्वेन्स इज अर्थमॅटिक प्रोग्रेशन. जर डिफरन्स जर कॉमन जर नसेल तर गिवन सिक्वेन्स इज नॉट अ अर्थमॅटिक प्रोग्रेशन. अशाने आपण एक्झाममध्ये 1 मार्क्स आपण घेऊ शकतो. ओके. मग आता ॲक्च्युली हे कसं ओळखायचं आणि कसं चेक करायचं किंवा टर्म्स काय आहे हे आपण याच्यामध्ये बघितलं आहे. आता ॲक्च्युली तो जो पर्टिक्युलर क्वेश्चन आहे तो कसा सॉल्व करायचा ते आपण या एक्झाम्पलमध्ये घेऊया. ओके. बघा ही आपण जे अर्थमॅटिक प्रोग्रेशनची कन्सेप्ट बघितली त्याच्याशी रिलेटेड आपण 2 एक्झाम्पल पाहूया. मीन्स ॲक्च्युली एक्झाममध्ये आपण किती मॅटर लिहिलं पाहिजे आणि नेमकं काय लिहिलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला मार्क्स मिळतील. ठीक आहे. पहिल्या क्वेश्चनमध्ये काय आहे, फर्स्ट क्वेश्चन आपण घेऊ 4, 6, 8 अँड 10. ओके. द गिवन सिक्वेन्स आर AP or not. क्वेश्चन काय आहे 4, 6, 8, 10 द गिवन सिक्वेन्स आर AP or not. हे जे सिक्वेन्स आहे हे AP आहे किंवा नाही आहे ते आपल्याला डिटरमाइन करायचे आहे. मग फर्स्टली चेक द डिफरन्स बिटवीन टू टर्म्स. आता हा जर MCQ मध्ये जर क्वेश्चन जर विचारला तर आपण एवढं काही सॉल्व करत बसणार नाही. डायरेक्ट आपण चेक करू शकतो 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10.
म्हणजे याचा जो डिफरन्स आहे तो कसा आहे, कॉमन आहे. म्हणजे हे कसं आहे, एपीचं एक्झाम्पल आहे. MCQमध्ये आपण सॉल्व करणार नाही आहोत. ओके, मग असंच बाय ऑब्झर्वेशन तुम्ही त्याला आयडेंटिफाय करू शकता. पण आता 1 मार्कसाठी जर असेल तर ते सॉल्व कसं करायचं, काय करायचं, ह्या ज्या टर्म्स आहे, पहिल्या नंबरची टर्म, दुसऱ्या नंबरची, तिसऱ्या नंबरची आणि चौथ्या नंबरची, त्याला काय करायचं, हिअर T1 means term 1, first term, T1 4, T2 is equal to 6, T3 is equal to 8 and T4 is equal to 10. ओके, आता आपल्याला काय चेक करायचं आहे, डिफरन्स फाइंड आउट करायचा. मग डिफरन्सचा फॉर्म्युला काय, या T2 मधून T1 मायनस करायचा, T3 मधून T2 मायनस करायचा आणि T4 मधून T3 मायनस करायचा. ओके, मग जरी आपल्याला इथून लक्षात असेल की 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, ओके, 4 + 2 6, 6 + 2 8, 8 + 2 10. पण जेव्हा ॲक्च्युली आपण याला सॉल्व करत असतो तर त्यावेळेस काय करायचं की T2 - T1 दॅट इज द फॉर्म्युला ऑफ डिफरन्स बिटवीन टू टर्म्स. ओके, मग हे टर्म जे आहे हे लार्ज असो की स्मॉल असो, ओके, पण T2 - T1 दॅट इज द फॉर्म्युला ऑफ डिफरन्स. मग T2 - T1 इज इक्वल टू T2 6, 6 - 4 इज इक्वल टू 2. Then T3 - T2 is equal to 8 - 6 is equal to 2. T4 - T3 is equal to 10 - 8 is equal to 2. तर ह्या ज्या टर्म्स आहेत T1, T2, T3, T4, जर आपल्याकडे 5 टर्म जर असेल, या एक्झाम्पलमध्ये 1 2 3 4 5 आहे, आपण कुठपर्यंत घेतलं असतं, T5 पर्यंत घेतलं असतं. मग इथे काय झालं असतं, T2 - T1, T3 - T2, T4 - T3, T5 - T4. जितक्या टर्म्स आहेत तितक्या टर्म्सला आपला काय करायचा, डिफरन्स फाइंड आउट करायचा. आता याच्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे, 2चा, या टर्म्समध्ये 2चा, या टर्म्समध्ये सुद्धा 2चा. म्हणजे 2चा जर डिफरन्स आहे, द कॉमन डिफरन्स इज इज 2. मग कॉमन डिफरन्स 2 आहे, सो देअरफॉर द गिवन सिक्वेन्स is an AP. ओके, हा 1 मार्क्ससाठी क्वेश्चन असतो. यातलं इम्पॉर्टंट आहे की हे तुम्हाला कॅल्क्युलेट करणं, द कॉमन डिफरन्स इज 2 हे लिहिणं आणि त्याच्यानंतर द गिवन सिक्वेशन इज अन AP ऑर नॉट. मग AP असेल तर AP, नाही असेल तर नॉट AP. ओके, सो दॅट इज द आन्सर. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे. काय सेकंड एक्झाम्पल, 11 9 7 5 3. ओके, determine the sequence is AP or not. Okay, so write in solution here, first term is 11, so that is that T1 is equal to 11, T2 is equal to 9, T3 is equal to 7, T4 is equal to 5 and T6 is equal to 3. आता आपल्याला किती टर्म्स दिलेले आहे, 5. T1, T2, T3, T4 and T5. ओके, आता डिफरन्स चेक करायचा आहे. डिफरन्स चेक करायचा काय फॉर्म्युला, आपल्याला माहीत आहे की 2चा डिफरन्स आहे, 2चा आहे, 2चा आहे, 2चा आहे, म्हणजे द गिवन सिक्वेन्स इज अन AP. पण ॲक्च्युली आपल्याला सोल्युशन लिहित असताना काय फॉर्म्युला आपल्याकडे, T2 - T1. हे व्हॅल्यू लहान असो की मोठी असो, फॉर्म्युला आपला T2 - T1च. ओके, सो T2 - T1 इज इक्वल टू व्हॅल्यू ऑफ T2 9 मायनस T1 11 इज इक्वल टू 9 - 11 -2. सो दॅट इज इम्पॉर्टंट. T3 - T2 इज इक्वल टू 9 - 7 इज इक्वल 7 - 9 इज इक्वल टू -2. T4 - T3 is equal to 5 - 7 is equal to -2. T5 - T4 is equal to 3 - 5 is equal to 2. Okay, T2 - T1, T3 - T2, T4 - T3, T5 - T4. जर T6 असते तर आपण काय घेतलं असतं, T6 - T5. ओके,
काय दिसतंय आपल्याला, जो डिफरन्स आहे तो डिफरन्स किती आहे, -2. या दोन टर्म्समधला -2, या दोन टर्म्समधला -2, या दोन टर्म्समधला -2, या दोन टर्म्समधला -2. म्हणजे हा जो डिफरन्स आहे प्रत्येक टर्म्समधला, तो डिफरन्स कसा आहे, कॉमन आहे. ओके, सो द कॉमन डिफरन्स is -2. So in that question -2 is very important. So therefore the given sequence is an AP. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला ते क्वेश्चनचं आन्सर लिहायचं आहे. आपण एक एक्झाम्पल घेऊ. एक्झाम्पल नंबर 3 थोडं वेगळ्या पद्धतीचं राहील, त्याला आपण कसं सॉल्व करू शकतो. ओके, बघा क्वेश्चन नंबर हा जो 3rd नंबर आहे. आता क्वेश्चन नंबर 3मध्ये काय आपल्याला बाय ऑब्झर्वेशनने आपल्याला असं वाटते की कॉमन डिफरन्स आहे. मग आपण डायरेक्टली काय करतो, द गिवन सिक्वेन्स इज अन AP. पण एक्झाममध्ये तसं न करता काय करावं वगैरे, याला ॲक्च्युली आपल्याला सॉल्व करत न्यायचं आहे. आणि सॉल्व केल्यानंतर मग त्याचा जर कॉमन डिफरन्स जर असेल, सो दॅट इज द ॲन्सर. ओके, कधी कधी काय होते आपल्याला की आपल्याला असं वाटतं की त्याच्यामध्ये कॉमन डिफरन्स आहे, याच्यामध्ये कॉमन डिफरन्स आहे, याच्यामध्ये पण कॉमन डिफरन्स आहे. मग आपण काय करतो, याच्यातही कॉमन आहे, याच्यातही कॉमन आहे, याच्यातही कॉमन आहे, आणि यस डायरेक्टली आपण इज अन AP म्हणत असतो. पण जेवढ्या टर्म्स दिलेल्या आहेत तेवढ्या टर्म्स चेक करायच्या आणि त्याच्यानंतरच डिसिजन घ्यायचा आहे की द गिवन सिक्वेन्स इज AP आर नॉट. कधी कधी असं होऊ शकतं आपल्याकडे की 2, 4, 6, 8. ओके, हां, आपल्याला असं वाटतं की या दोघांमध्ये 2चा आहे, याच्यामध्ये 2चा आहे, याच्यामध्ये कधी कधी लांब पण राहू शकते, 10, 12, 14. मग इथे 2चा डिफरन्स आहे, इथे 2चा आहे, इथे पण 2चा आहे, पण इथे पण 2चा आहे, आणि इकडे जर समजा 18 नसलेत, मग आपण काय करतो, 1-2 टर्म जर चेक केल्या आहे 2चा, आणि असं गृहीत धरून आपण काय करतो, द गिवन सिक्वेन्स इज अन AP म्हणतो. पण ते AP आहे का, नाही आहे, कारण की एंडिंगला काय डिफरन्स वेगळा आहे. ओके, म्हणून सॉल्व करत असताना याला जेवढ्या टर्म्स दिलेल्या आहेत तेवढ्या टर्मचा कॉमन डिफरन्स फाइंड आउट करायचा, आणि नंतरच काय करायचं, त्याला डिटरमाइन करायचं का द गिवन सिक्वेन्स इज अन AP आर नॉट. ओके, एक्झाम्पल बघून घ्या. हिअर ओके, T1 इज इक्वल टू -4, T2 इज इक्वल टू -3, T3 इज इक्वल टू -2, T2 is equal to -1, and T4 is equal to -1, T5 is equal to 2. Okay, T1 is equal to -4, T2 is equal to -2, T3 is equal to -2, T4 is equal to -1, and T5 is equal to 2. जितक्या टर्म्स दिलेल्या आहेत तितक्या लिहून घ्यायच्या, आणि आता काय करायचं, आपल्याला चेक करायचं आहे. काय फॉर्म्युला आपला डिफरन्सचा, T2 - T1. T2 दोन नंबरची टर्म्स काय, -3, मेन साईन काय आपलं मायनस. T1 किती आपल्याकडे -4, याला कॅल्क्युलेट करायचं प्रॉपरली. -3 मायनस प्लस 4 इज इक्वल टू -3 + 4 1. ओके, नेक्स्ट फॉर T3 - T2. T3 व्हॅल्यू ऑफ T3 -2, मेन साईन काय मायनस. नेक्स्ट इंटीजर काय T2 -3 इज इक्वल टू -2 मायनस प्लस 3 इज इक्वल टू 1. ओके, नेक्स्ट T4 - T3, व्हॅल्यू ऑफ T4 -1, मेन साईन इज दिस साईन मायनस, व्हॅल्यू ऑफ T3 -2 इज इक्वल टू -1 मायनस प्लस 2 इज इक्वल टू 1. मग आपल्याला काय वाटते की प्रत्येक टर्म्समधला डिफरन्स हा 1 आहे. मग कधी कधी आपण काय करतो, ही जर टर्म जर तुम्ही जर लिहिली नाही तर मग काय करायचं, इथून डिसाईड करा द गिवन सिक्वेन्स इज अन AP. ओके, ते मग आपल्याला रॉंग मिळत असते. म्हणून जेवढ्या टर्म्स दिल्या तेवढ्या काय करायच्या, चेक करायच्या. T5 - T4 इज इक्वल टू व्हॅल्यू ऑफ T5 2, मेन साईन इज द मायनस, व्हॅल्यू ऑफ T4 -1 इज इक्वल टू 2 मायनस प्लस 1 इज इक्वल टू 2 + 1 3. मग लास्ट ज्या टर्म्स आहे त्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे, 3चा, आणि ज्या पहिल्या टर्म्स आहे त्याच्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे, 1चा. मग या पूर्ण सिरीजमध्ये किंवा या पूर्ण सिक्वेन्समध्ये कॉमन डिफरन्स आहे का, नाही. काय, द डिफरन्स इज नॉट कॉमन
is not common, is not common. So therefore the given sequence is not AP, is not AP. ओके, पहिले टर्म्स लिहून घ्यायच्या, पण टर्म्स लिहित असताना इम्पॉर्टंट की जितक्या टर्म्स दिलेल्या आहेत तितक्या टर्म्स लिहायच्या. 5 जर दिलेल्या असेल तर 4 लिहायचे नाही, कारण कधी कधी एक्झाम्पल हे 4 असते तर आपल्याला सवय असते की 4 पर्यंत चेक करायचं आहे. पण 8 जर असेल तर 8ही चेक करा, कारण की एंडिंगला काय दिलेलं असते की कॉमन डिफरन्स राहत नाही. मग आपल्याला डिसाईड करतो आपण की पहिल्या याच्या 3 मध्ये कॉमन डिफरन्स आहे. यस, द गिवन सिक्वेन्स इज अन AP. ओके, पण पूर्ण जर चेक केलं या एक्झाम्पलमध्ये काय दिसलं आपल्याला, द डिफरन्स इज नॉट कॉमन. याच्यामध्ये या 2 टर्म्समध्ये 1चा डिफरन्स, या 2 टर्म्समध्ये 1चा डिफरन्स, या 2 टर्म्समध्ये 1चा डिफरन्स, या 2 टर्म्समध्ये 3चा डिफरन्स. पाहायला किती वाटते आपल्याला, 1. अशा टाईपचे सुद्धा आपल्याकडे क्वेश्चन्स असतात. म्हणून प्रॉपर जर आपण त्याला मेथडनी जर सॉल्व करत जर गेलो तर आपल्याला याचं राईट आन्सर मिळत असते. ओके, हा 1 मार्क्ससाठी क्वेश्चन येतो आणि खूप इझी क्वेश्चन आहे. तर तुम्ही याच्यावरती खूप सारे स्वतःवरून एक्झाम्पल घेऊ शकता आणि त्याला सॉल्व करू शकता. ओके, यानंतरचा टॉपिक जे आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.